Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Rama Rama, Hare Hare, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Rama Rama, Hare Hare, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Rama Rama, Hare Hare, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Rama Rama, Hare Hare, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Rama Rama, Hare Hare, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Rama Rama, Hare Hare, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Rama Rama, Hare Hare, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Rama Rama, Hare Hare, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Rama Rama, Hare Hare, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Rama Rama, Hare Hare, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Rama Rama, Hare Hare, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Rama Rama, Hare Hare, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Rama Rama, Hare Hare, Jai Shri Radhe Govinda, Radhe Govinda, Radhe Govinda, Jai Shri Radhe Govinda, Jai Shri Gauranitai, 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 Jai Shri Gauranitai, Jai Shri La Prabhupada, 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 Jai Shri La Prabhupada. Hare Krishna, Hari Bol. Thank you. Hare Krishna. Thank you, Rakshita Mataji. You explained the bhajan so nicely and we enjoyed your melodious kirtan. सर्वांना आवडलं? हो हो माताजी. माताजी, माताजी खूप छान.
Oh, Very nice, Mataji. liked your kirtan and your explanation also they enjoyed. Thank you so much. Hare Krishna. Hari Bol. हरे कृष्णा. बरं चालेल. आता आज आपण करतोय 12वा अध्याय. तर 12व्या अध्यायाचं नाव आहे भक्ती योग, किंवा भक्तीने आपण कृष्णापर्यंत कसं पोहोचू शकतो, तर सेवा करू. तर या अध्यायाचं नाव भक्ती योग किंवा भक्ती सेवा असं आहे. आता प्रथम मंगलाचरण मी म्हणते आणि मग चालू करते. ॐ अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकं. नम ॐ विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामी इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चातदेशतारिणे. हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगत्पते गोपेश गोपिकाकांत राधाकांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. प्रथम ज्यांच्या आनंदासाठी मी तुम्हाला भगवद्गीता सांगते आणि ज्यांच्या आनंदासाठी तुम्ही भगवद्गीता ऐकताय त्या श्री श्री राधा गोविंदांना आपण साष्टांग नमस्कार करूया. त्याचप्रमाणे कृपामूर्ती श्रील प्रभुपाद ज्यांनी आपल्यासाठी इतक्या सोप्या शब्दात गीता लिहून ठेवली, समजावून सांगितली, त्या श्रील प्रभुपादांना सुद्धा साष्टांग नमस्कार. त्याचप्रमाणे हा उपक्रम नामानिष्ठ प्रभूजींनी चालू केला आणि त्याच्या सर्व स्लाइड्स सुद्धा त्यांनी केलेल्या आहेत. प्रेमा माताजींनी सुद्धा काही स्लाइड्स केलेल्या आहेत, त्यांनी मला ट्रेन केलंय. तर या दोघांना मी दंडवत प्रणाम करते. त्याचप्रमाणे माझे को होस्ट कुमुद माताजी, पल्लवी माताजी आणि टेक्निकल टीम आहे त्यांना सुद्धा प्रणाम. आणि आता मी चालू करते. या गोपालची मी गोष्ट सांगितली होती, तुम्हाला आठवते का? माधवेंद्रपुरी श्रीनाथजीला आता नाथद्वारेला जी मूर्ती आहे तीच माधवेंद्रपुरीना मिळाली होती वृंदावनात. हो माताजी. आता आपण 11व्या अध्यायामध्ये काय बघितलं की अर्जुनाने कृष्णाला विनंती केली की तू मला तुझं विश्वरूप दाखव. मग प्रथम श्रीकृष्ण त्याला सांगतात की माझं विश्वरूप कसं आहे आणि तुझ्या वर्तमान नेत्रांनी तुला ते विश्वरूप बघता येणार नाही, म्हणून ते त्याला दिव्य नेत्र प्रदान करतात किंवा दिव्य दृष्टी प्रदान करतात. आणि मग अर्जुन जेव्हा ते विश्वरूप बघतो तेव्हा त्याला आनंद होतो, आश्चर्य वाटतं, त्याच्या अंगावर रोमांच उभा होतो. आणि मग त्याच्यानंतर अर्जुनानी त्याचा जेव्हा तो बघतो सगळी कौरव सेना आतमध्ये गेलीये, दातात चिरडून कृष्णाच्या मुखामध्ये प्रवेश करत आहे,
हे सगळं बघितल्यावर आणि एवढं मोठं होतं ते विश्वरूप, अनंत होता, आदी नाही, अंत नाही, मध्य नाही. हे सगळं बघून तो घाबरला आणि त्याच्या एक लक्षात आलं, बापरे, कृष्ण, मला माझा कृष्ण हवाय, मला माझा मित्र हवाय. म्हणून तो हे सगळं पहिलं विश्वरूप बघून घाबरतो आणि कृष्णाला विचारतो, तू कोण आहेस? मग कृष्ण म्हणतो, मी काल आहे. आणि मग अर्जुन प्रार्थना करतो, हे एवढं सगळं मोठं की माझा मित्र केवढा मोठा आहे, पण मी त्याच्याबरोबर एका ताटात जेवत होतो, चेष्टा करत होतो, तर मला आता भीती वाटते, म्हणून तो क्षमा मागतो. आणि मग तो कृष्णाला सांगतो, मला खूप भीती वाटते, माझं मन व्यथित आहे, तू कृपा करून मला तुझं सौम्य रूप आहे त्या सौम्य रूपाचंच दर्शन दे. आणि मग कृष्ण प्रथम अर्जुनाला त्याचं चतुर्भुज रूप दाखवतो आणि मग 2 हातांचं द्विभुज रूपामध्ये त्याच्यासमोर प्रकट होतो आणि कृष्ण सांगतो की मला पाहण्यासाठी शुद्ध भक्ती हवी. तर आता आपण 12वा अध्याय आहे. आता ते विश्वरूप बघितल्यावर अर्जुनाला प्रश्न पडतो, आता मला जर कृष्णाकडे जायचंय तर मी कुठल्या रूपाकडे माझी आसक्ती असली पाहिजे, कुठल्या रूपाची मी पूजा केली पाहिजे आणि कुठलं रूप माझ्या मनामध्ये ठेवलं पाहिजे, की ते विश्वरूप की कृष्णाचं जे सौम्य रूप आहे, 2 हात 2 पाय, हातात बासरी, त्याच्या मुकुटामध्ये मोरपीस, कुठलं रूप नेमकं, कुठल्या रूपाचं मी चिंतन करू. मग कृष्ण त्याला भक्तीबद्दल सांगतो, याचंही उत्तर देतो आणि मग भक्तीबद्दल थोडी माहिती देतो. आणि मग मात्र कृष्ण सांगतो की त्याला कुठले गुण एका भक्तामध्ये प्रिय आहे हे कृष्ण आपल्याला सांगतोय. हरे कृष्ण. कुमुद माताजी नाही आहेत तर मी वाचते, मग पल्लवी माताजी तुम्ही वाचा. अर्जुन उवाच एवं सतत युक्ताये भक्तास्त्वां पर्युपासते ये चाप्यक्षरम् अव्यक्तं तेषां के योगवित्तमाः. हरे कृष्ण. अर्जुनाने विचारले, कोणते अधिक परिपूर्ण मानले जाते, जे तुमच्या भक्ती सेवेत योग्यरित्या व्यस्त आहेत किंवा जे अव्यक्त ब्रह्माची पूजा करतात ते अव्यक्त आहेत. हरे कृष्ण. तर आता अर्जुनाचा प्रश्न आहे तो बरोबर आहे की नाही, की अर्जुनाने विश्वरूप बघितलंय पण त्याला ते विश्वरूप आवडलेलं नाही. त्याला कृष्ण, तो आपला जो मित्र आहे, 2 हात 2 पाय, त्याच्या मुकुटावर मोरपीस आहे, तो मित्र त्याला आवडलेला आहे. मग आता अर्जुनाचा प्रश्न आहे, कोणती भक्ती परिपूर्ण आहे, की तुमचं जे विश्वरूप आहे त्या विश्वरूपाची भक्ती करणे की सगुण रूपाची. आता आपण बघूया इकडे कृष्ण काय त्याला उत्तर देतोय ते. आता मला तुम्ही सांगा की हे जे विश्वरूप आहे हे तुम्हाला विश्वरूप कुठल्या कशाच्या जवळ वाटतं? हे जे कृष्णाचं श्याम सुंदर रूप आहे की हे जे ब्रह्म किंवा ब्रह्मन रूप आहे, कुठलं रूप जास्त जवळ वाटतं, हे ब्रह्मन की श्याम सुंदर? विश्वरूपाकडे श्याम सुंदर. श्याम सुंदर. श्याम सुंदर रूप. इतरांना कोणाला बोलायचं आहे? श्याम सुंदरच. विश्वरूपाला तेच छान आधी आहे. नाही आणि अंतही नाहीये. तो आपण पाहू शकत नाही ना, आणि हा, आपल्या साध्या डोळ्यांनी आपण पाहू शकत नाही ते रूप.
बरोबर. म्हणजे ते जे विश्वरूप आहे ते या ब्रह्मन रूपाच्या जवळ वाटतं का तुम्हाला मग? कारण त्याला आदी नाही, अंत नाही. नाही. हो. त्याला आणि आपण या प्रकाशाबरोबर कुठलाही नातेसंबंध जोडू शकतो का मला सांगा? नाही. नाही. तर आता जे भक्त असतात ना कृष्णाचे, त्यांचे दोन मुख्य प्रकार असतात. म्हणजे एक वैष्णव असतात. हे जे असतात ते कृष्णाच्या सगुण रूपाची पूजा करतात किंवा अर्च विग्रहाची पूजा करतात आणि त्यांना कृष्णाचं श्याम सुंदर भगवान रूप या रूपाबरोबर त्यांचा एक नातेसंबंध असतो. आणि दुसरे तऱ्हेचे भक्त असतात की जे एक्सेप्ट करत नाही की कृष्णाला एक आकार आहे, कृष्ण सगुण आहे. ते काय म्हणतात नाही की देव किंवा कृष्ण म्हणजे एक शक्ती आहे, कृष्ण म्हणजे लाईट आहे, कृष्ण निराकार आहे. तर असे दोन तऱ्हेचे भक्त असतात जे त्याच्या सगुण रूपाची पूजा करतात आणि जे निराकारवादी असतात ते. मग आता अर्जुन हा प्रश्न आता का विचारतोय? खरं तर 11व्या अध्यायामध्ये त्यांनी सांगितलं माझा मोह नष्ट झालाय. मग आता इकडे तो तसं का विचारतोय की कुठल्या रूपाची पूजा किंवा भक्ती अधिक परिपूर्ण आहे? मग कारण त्याला कृष्णापासून ते उत्तर पाहिजे. अर्जुनाला विश्वरूप आवडलेलं नाहीये, त्याला कृष्णाचं जे सौम्य रूप आहे त्याचा जो मित्र आहे तो त्याला हवाय. म्हणून हा प्रश्न जो आहे हा अर्जुनाने विचारला, कारण कृष्णाकडून त्याला व्हॅलिडेशन हवंय. कृष्ण काय म्हणतोय हे त्याला हवंय. तर आता आपण बघूया. आता कृष्ण उत्तर देतोय. हरे श्री भगवान उवाच मय्यावेश मनो ये मां नित्ययुक्ता उपासते श्रद्धया योपेतास्ते तमा मतः. हरे कृष्णा. धन्य भगवान म्हणाले, ज्याचे मन माझ्या वैयक्तिक स्वरूपावर स्थिर आहे, नेहमी महान आणि दिव्य श्रद्धेने माझी उपासना करण्यात मग्न आहे, तो मी सर्वात परिपूर्ण मानतो. हरे कृष्णा. म्हणजे इकडे कृष्णाने डिक्लेअर केलंय की जो माझ्या सगुण रूपाची पूजा करतो त्याची भक्ती परिपूर्ण आहे. आता सगुण रूप म्हणजे आता इकडे इस्कॉन मध्ये मूर्ती पूजा म्हणत नाहीत बरं का, अर्च विग्रह म्हणतात. मग अर्च विग्रह आणि मूर्ती मध्ये फरक काय आहे? आता समजा जर अगोदर एक तुम्ही धरा 30 वर्षापूर्वी 20 वर्षापूर्वी आपण पत्र टाकत होतो बरं का. पत्राच्या बॉक्समध्ये पत्राची पेटी जी लाल असायची ना, मेल बॉक्स, त्याच्यामध्ये आपण पत्र टाकायचं. पण आता समजा जर मी तुम्हाला विचारलं की एक लाल पेटी, एक लाल पत्राची पेटी आहे लेटर बॉक्स आणि दुसरीच एक डमी लेटर बॉक्स आहे जो कुठल्या तरी मुलांनी असा खेळातून केलेला आहे. तर तुमचं जे पत्र आहे तुम्ही कुठे टाकाल बरं मला सांगा? गव्हर्नमेंटच्या लेटर बॉक्स मध्ये की तो खेळातला लेटर बॉक्स आहे तो? गव्हर्नमेंट लेटर बॉक्स गव्हर्नमेंट. बरोबर. म्हणजे तुमचं पत्र निश्चित जिकडे पोचायचं आहे त्या व्यक्तीकडे निश्चित पोचेल. तर त्याचप्रमाणे श्रील प्रभुपाद म्हणतात की अर्च विग्रह जो असतो तो परंपरेत त्याची स्थापना झालेली असते आणि जेव्हा परंपरेत स्थापना झाली असते तेव्हा जे ज्यांनी ती स्थापना केली असते ते पर्सनली रिक्वेस्ट करतात
कृष्णाला की तू या मूर्तीमध्ये हजर राहा, तू इकडेच राहा. आणि त्यांच्या विनंतीवर बरं जे स्थापना करतात ते परंपरेतले असतात, ते शुद्ध भक्त असतात. शुद्ध भक्त असल्यामुळे कृष्ण ते जे काय सांगतात ते ऐकतो. आणि कृष्ण पर्सनली अशा अर्च विग्रहांमध्ये प्रेझेंट असतो. आणि तो तिकडे असल्यामुळे आपण जेव्हा अशा मंदिरात जातो आणि आपण कृष्णाकडे प्रार्थना करतो, तेव्हा कृष्ण ती प्रार्थना ऐकतो. तुम्ही ऐकलंय का? आता काय काय ठिकाणी असं म्हणतात, अरे हे खूप जागृत स्थान आहे. ऐकलाय का तुम्ही हा शब्द? हो माताजी. म्हणजे काय की तिकडे कृष्ण पर्सनली हजर आहे. आणि आपण जेव्हा मंदिरात जातो तेव्हा नामनिष्ठ प्रभूजी म्हणतात की आपल्याला काय वाटतं की ही जी मूर्ती आहे ना, हा एक दगड आहे किंवा लाकूड आहे किंवा मार्बल आहे. पण खरं तर तिकडे कृष्ण जिवंत असतो. आणि आपल्याला असं वाटत असतं की मी जिवंत आहे, पण आपली चेतना शक्ती पूर्ण तऱ्हेने मृत असते. आणि कृष्ण त्या अर्च विग्रहामध्ये तो पर्सनली असतो. त्याला जे काय मॅटर आहे, म्हणजे इकडे मॅटर म्हणजे दगड, मार्बल, लाकूड, त्याला ते लगेच मॅटरचं स्पिरिटमध्ये कन्वर्ट करता येतं आणि स्पिरिट त्याला परत मॅटरमध्ये कन्वर्ट करता येतं. म्हणजे जे मृत आहे त्याला वेळ नाही लागत ते जिवंत करायला, आणि जिवंत सुद्धा जे काय ते मृत करायला कृष्णाला वेळ नाही लागत. पण हे जे दर्शन आहे ते फक्त एका शुद्ध भक्ताला होतं. आपल्याला कसं आहे, आपल्याला कॅटरॅक्ट झालेला आहे, त्याच्यामुळे आपल्याला 20/20 विजन नाही आहे. कॅटरॅक्ट झाल्यामुळे आपल्याला तिकडे कृष्ण दिसत नाही. तो जरी तिकडे आहे तरी आपल्याला तो दिसत नाही. तर हे जे इकडे जे अर्च विग्रह असतात त्या अशा मंदिरात जावं की जिकडे परंपरेतून त्या अर्च विग्रहाची स्थापना केली. बघा, आपण घरी सुद्धा बरेचदा गुरुजींना बोलवतो, मग ते प्राण प्रतिष्ठा करतात, मग पूजा चालू होते. पण जर तुम्ही या गुरुजींना विचारलं, पुरोहितांना विचारलं, तुम्ही किती जप करता, तुम्ही कोणता जप करता, तुम्ही कुठल्या परंपरेमध्ये आहात, किंवा तुम्ही असे कडक नियम पाळता का, त्याचं उत्तर तुम्हाला मॅक्झिमम वेळेला तुम्हाला त्याचं उत्तर नेगेटिव्ह मिळेल. पण जे शुद्ध भक्त आहेत, जे दिवसभर कृष्णाच्या स्मरणात आहेत, आणि अशाच्या हातून जेव्हा प्राण प्रतिष्ठा होते किंवा त्या अर्च विग्रहाची स्थापना होते, तेव्हा कृष्ण तिकडे पर्सनली हजर असतो. हरे कृष्ण. हरे कृष्णा. परंतु जे सर्व इंद्रियांचे संयमन करून आणि सर्वांच्या ठाई समबुद्धी ठेवून अव्यक्त इंद्रियातील सर्वव्यापी, अचिंत्य, अविकारी, स्थिर आणि अचल अशा परम सत्याच्या निर्विशेष रूपाची पूर्ण उपासना करतात, ते सर्वांच्या हितार्थ संलग्न होऊन शेवटी माझीच प्राप्ती करतात. हरे कृष्ण. आता कृष्ण सगळं सांगतोय बरं का, अर्धवट काही सोडत नाहीये. अर्जुनाने फक्त विचारलं कुठली भक्ती परिपूर्ण आहे, तुझ्या विश्वरूपाची किंवा निराकार रूपाची भक्ती करणे, किंवा तुझ्या सगुण रूपाची. तर अर्जुनाने सांगितलं, कृष्णाने सांगितलंय माझं सगुण रूप. मग पुढे कृष्ण जाऊन सांगतोय की जे निराकारवादी आहेत त्यांना सुद्धा माझी प्राप्ती होते. असं नाहीये की त्यांना माझी प्राप्ती होऊ शकत नाही, परंतु हे जे या रूपावर ध्यान करून त्यांना
शेवटी माझी प्राप्ती होते. म्हणजेच ही जी प्रोसेस आहे की तुम्ही निराकारावर ध्यान करायचं, ही खूप अवघड आहे, ही सोपी नाहीये. आणि श्रील प्रभुपाद त्यांच्या तात्पर्यामध्ये लिहितात की आपण बद्ध जीव आहोत, बरं का. आपण बद्ध असल्यामुळे आपल्याला असं समजणं की मी हे शरीर नाही, मी आत्मा आहे, हे खूप अवघड आहे. आणि खरं तर जर तुम्ही दिवसभरात तुम्ही बघितलं की अमक्या वेळेला तुम्ही काय करताय, मग त्याच्या पुढचा स्लॉट, पुढचा दिवसभराचे तुम्ही सगळ्या ॲक्टिव्हिटीज जर लिहून काढल्या, तर प्रत्येक ॲक्टिव्हिटी तुमच्या शरीराभोवती आणि मना भोवती अशा तऱ्हेने अरेंज्ड किंवा अशा तऱ्हेने ती आखली जाते ती ॲक्टिव्हिटी की तुमच्या मनाला सुख मिळावं आणि शरीराला आराम मिळावं. तर आपण अजून शारीरिक स्तरावर आहोत, अजून आपण आत्मिक स्तरावर नाही. म्हणून इकडे कृष्णाला माहिती आहे की आपल्याला की हा जो दुसरा मार्ग आहे, जे निराकारवादी आहे, तो मार्ग अवघड आहे आणि तो सोपा नाहीये. आता तुम्ही मला सांगा, तुम्हाला आता समजा जर मी सांगितलं आता ही अग्नी आहे, अग्नी म्हणजे देवच आहे, किंवा हा नाद आहे, नाद म्हणजे देव आहे, तर मी तुम्हाला जर असं सांगितलं तर किती जण तुमच्यापैकी त्या नादाबरोबर, त्या प्रकाशाबरोबर किंवा अग्नीबरोबर रिलेशनशिप किंवा नातेसंबंध जोडू शकता का तुम्ही? सांगा बरं मला. नाही प्रॅक्टिकली नाही. प्रॅक्टिकली नाही. पण तेच जेव्हा आपण कृष्णाच्या मंदिरात जातो, जेव्हा आपण त्याच्यासाठी हार, फुलं, नारळ घेऊन जातो, कुठला तरी गोड पदार्थ घेऊन जातो, तेव्हा बघा आपल्याला किती आनंद होतो जेव्हा आपण त्याच्या सगुण रूपाकडे जातो. तर इकडे श्रील प्रभुपाद सांगतात की आपण बद्ध असल्यामुळे, बद्ध जीव असल्यामुळे निराकाराचा विचार सुद्धा करणं आपल्याला अवघड आहे. आता पुढे कृष्ण बघूया काय सांगतोय. क्लेशोदिक क्लेशोदी करत तेषां अव्यक्तासक्त चेतसाम अव्यक्ता ही गतिर्दुःखम देह. एक मिनिट, मी जरासं परत वाचते. 6 क्लेशोदी कतर्तेषाम् अव्यक्तासक्त चेतसाम् अव्यक्ता हि गतिर्दुःखम् देहवद्भिरवाप्यते. हरे कृष्ण. ज्यांचे मन परम सत्याच्या अव्यक्त निर्विशेष रूपामध्ये आसक्त झालेले आहे, त्यांना प्रगती करणे अतिशय क्लेशदायक आहे. त्या मार्गात प्रगती करणे हे देहधारी जीवांसाठी निश्चितच अतिशय दुष्कर असते. हरे कृष्ण. तर आता इकडे बघा, कृष्ण आपल्याला स्वतःहून सांगतोय, कारण सांगतोय की त्या मार्गाने तुम्ही माझ्याकडे येऊ नका, मला निराकार समजू नका, कारण तो त्या मार्गात प्रगती अतिशय अवघड आहे आणि देहधारी माणसासाठी हे जवळजवळ अशक्य आहे. म्हणजे आता इकडे हे समजावून सांगायला एक उदाहरण देते. आता तुम्ही डिस्कवरी चॅनलमध्ये बघितलंय का की एक माकड असतं आणि त्याचं ते एका झाडावरून दुसऱ्या झाडावर उडी मारत असतं आणि त्याच्या पिल्लांनी त्याच्या पोटाला घट्ट पकडलेलं असतं. तर हे जे माकड आहे, हे त्याचे हात, जी आई आहे तिचे मोकळे असतात,
एका फांदीवर एक हात असतो. आता तो हात सोडून दुसरा हात ती दुसऱ्या फांदीवर लावते आणि अशी करून ती उडी मारते आणि खाली दरी असते. आता या पिल्लाची जबाबदारी असते मी आईच्या पोटाला घट्ट पकडायचं. समजा जर त्या पिल्लानी त्याचा हात सोडला तर ती आई त्याला पकडू शकणार नाही, कारण एक हात तिचा सोडलेला असतो, दुसरा हात सुद्धा ती दुसऱ्या फांदीला पकडायला वर केलेला असतो. अशा वेळेला जर त्या पिल्लानी हात सोडला तर ते खाली दरीत पडेल आणि मरेल. आणि समजा जर एक मांजर असेल बरं का, आणि मांजराला जर पिल्लाला सुरक्षित ठिकाणी ठेवायचं असेल तर मांजर स्वतःहून त्या पिल्लाला उचलतं आणि सुरक्षित ठिकाणी घेऊन जातं. अगदी तसंच आपण जेव्हा निराकाराची पूजा किंवा भक्ती करतो त्यावेळेला जबाबदारी आपली पूर्ण असते. कृष्ण आपल्याला मदत करत नाही. आणि ज्या वेळेला आपण भक्ती योग करतो त्यावेळेला मांजर ज्याप्रमाणे आपल्या पिल्लांचं रक्षण करतं त्याचप्रमाणे कृष्ण त्याच्याही भक्तांचं रक्षण करतो. तर याला मार्जार मर्कट न्याय असं म्हणतात की जेव्हा आपण निराकाराची भक्ती करतो किंवा निराकाराच्या मार्गावरून कृष्णाकडे जातो तेव्हा जबाबदारी पूर्ण आपली असते. पण जेव्हा आपण भक्ती योग करतो, शुद्ध भक्ती करतो, तेव्हा मात्र कृष्ण आपलं सतत रक्षण करतो. आता ये तू सर्वाणि कर्माणि मयि सन्न्यस्य मत्पराः अनन्येनैव योगेन मां ध्यायन्त उपासते तेषाहं समुद्धर्ता मृत्यु संसार सागरात् भवामि न चिरात् पार्थ मय्या आवेशित चेतसाम. हरे कृष्णा. परंतु जे माझे पूजन करतात ते आपली सर्व कर्मे मला अर्पण करतात आणि अनन्य भावाने भक्ती करीत माझी उपासना करतात. माझ्या ठाई मन स्थिर करून भक्तीमध्ये संलग्न होतात व माझेच ध्यान करीत असतात. त्यांचा हे पार्था मी जन्म मृत्यू रूपी संसार सागरातून त्वरित उद्धार करतो. हरे कृष्ण. म्हणजे इकडे कृष्ण आपल्याला परत आश्वासन देतोय की हे जे काय मी तुम्हाला सांगतोय की भक्ती योगाने तुम्ही माझ्याकडे या, परत तो शिक्कामोर्तब करतोय आणि सांगतोय की जे माझे पूजन करतात, जे आपली सर्व कर्मे मला अर्पण करतात, माझी उपासना करतात, जे माझे शुद्ध भक्त असतात, हे पार्था मी त्वरित त्यांचा उद्धार करतो. बरं का, म्हणजे इकडे बघा कृष्ण आपल्याला कसा उचलतोय. जन्म मृत्यू संसारातून तो आपला उद्धार करतोय, आपल्याला त्या चक्रातून काढून टाकतोय. तर आपला अधिकार काय आहे की आपण हे करायचं, आपण कृष्णाची पूजा करायची, सर्व कर्मे त्याला अर्पण करायची, शुद्ध भक्त व्हायचं. तर इतकाच आपला अधिकार आहे. आणि एवढं सगळं केल्यानंतर कृष्ण आपला उद्धार करतो. तर आता तुम्हाला 4था अध्याय आहे त्यात मी सांगितलं होतं ना, ज्याप्रमाणे आपण भक्ती करतो त्याप्रमाणे कृष्णाचाही परस्पर भाव असतो. यथा माम प्रपद्यन्ते. तर ज्याप्रमाणे आपण भक्ती करतो कृष्ण त्याप्रमाणे आपल्या समोर प्रकट होतो. तर आता कृष्ण हे सांगतोय, पण त्यांनी खरोखर केलेला आहे का उद्धार भक्तांचा? तर हे सगळं शास्त्रामध्ये याची अनेक उदाहरणं आहेत की कृष्णाने त्याच्या शुद्ध भक्तांचा उद्धार केलेला आहे. आता इकडे
कृष्ण आपल्याला सांगतो की तुम्ही माझी भक्ती करा. मग त्याला भक्ती कशी हवी आहे ते आपण ऐकूया. फक्त भक्ती कर म्हणून कृष्ण सांगत नाहीये. कृष्ण आपल्याला मल्टिपल चॉईसेस देतोय की तुम्हाला हे जमलं नाही तर हे करा, ते जमलं नाही तर पुढे आणि एक चॉईस आहे. तर आपल्याला अनेक चॉईसेस देतो. तर आपण आता ऐकूया कृष्ण काय सांगतो. मय्येव मन आधस्व मयि बुद्धिं निवेशय निवसिष्यसि मय्येव अत ऊर्ध्वं न संशयः. हरे कृष्णा, माझ्यावर म्हणजेच पुरुषोत्तम भगवंतांवर तुझे मन स्थिर कर आणि आपली बुद्धी गुंतव माझ्या ठाई युक्त कर. अशा रीतीने तू निसंदेह सदैव माझ्यामध्येच वास करशील. हरे कृष्ण. म्हणजे आता हा जो श्लोक आहे 12.8 याला अनन्य भक्ती म्हणतात. मी अनन्याचा अर्थ सांगितलं. 2 शब्द आहे, अ आणि अन्य. अ म्हणजे नो, अन्य म्हणजे अदर. म्हणजे नो अदर भक्ती, कुठेही दुसरीकडे जायचं नाही, फक्त कृष्णाची भक्ती करायची. आणि आता आपल्या भौतिक जगामध्ये जर उदाहरण द्यायचं असेल अनन्य भक्तीचं, ते म्हणजे आई आणि तिचं लहान बाळ. काही महिने ते बाळ अगदी लहान असेपर्यंत खरोखर आईची अगदी तशी अनन्य भक्ती असते. ती एक सारखा आपल्या बाळाचा विचार करत असते की आता माझं बाळ रात्री उठेल, मग त्याला दूध लागेल, मग किंवा रात्री उठलं, रडलं, कितीही काही असेल, आई प्रेमाने त्या बाळाचं संगोपन करते. तर त्याचप्रमाणे ही जी अनन्य भक्ती आहे, इकडे आपल्याला कृष्ण काय सांगतोय की तुमचं मन आहे ते मन तुम्ही मला द्या. जे काय करता ते तुम्ही माझ्यासाठीच करा. आता इकडे जी स्लाइड दाखवली आहे ना, ही वृंदावनवासी जे आहेत, हे सगळे वृंदावन वासी जे हे सगळे अनन्य भक्त आहेत. आता आपण बघूया पुढे कृष्ण आपल्याला काय सांगतोय. अथ चित्त समाधातुं न शक्नोषि मयि स्थिरम् अभ्यास योगेन ततो मामिच्छाप्तुं धनंजय. हरे कृष्णा. हे धनंजया, जर तू आपले मन निश्चल तत्वाने माझ्या ठाई स्थिर करण्यात असमर्थ असशील तर भक्ती योगाच्या नियामक तत्वांचे पालन कर. अशा रीतीने मला प्राप्त करण्याची इच्छा तू उत्पन्न कर व तुम्हाला पूर्ण सिद्धी प्राप्त होईल. हरे कृष्ण. आता याला साधना भक्ती म्हणतात. आता अनन्य भक्ती आपल्याला शक्य नाहीये, कारण आपलं अजून कृष्णावर प्रेमच नाहीये. आणि अनन्य भक्तीला खूप प्रेम लागतं. म्हणजे बघा, सगळी मुलं ही आपल्या घरातून रोज काही ना काहीतरी त्यांची आई त्यांना खायला द्यायची. आणि मग सगळ्या गायींना चरायला सोडल्यावर कृष्ण आणि त्याचे मित्र बसायचे. प्रत्येक जण आपला डबा उघडला की त्यातलं जे काही खाणं असेल ते पहिल्यांदा कृष्ण, हे तू घे, मला काही खायला नसलं तरी चालेल पण तू खा, असा त्यांचा भाव होता. आणि त्याच्यानंतर जेव्हा ही सगळी मुलं घरी जात होती, घरी गेल्यानंतर आपापल्या ती सगळी मुलं आपल्या आईना सांगत होती की आई आज काय केलं माहितीये का. आणि प्रत्येक वाक्यात कृष्ण होता, त्यांच्या प्रत्येक वाक्यात कृष्ण होता. आणि अशा तऱ्हेने ते पूर्ण कृष्णाला त्यांनी मन दिलं होतं. दिवस रात्र ते कृष्णाचा विचार करायचे. पण प्रत्येकाला ते शक्य नसेल, त्या लेवलला कोणी अजून पोचलेला नाहीये. मग कृष्ण काय म्हणतो आपल्याला की तुम्ही साधना भक्ती करा. साधना भक्ती म्हणजे काय,
तुम्हाला रूल्स आणि रेग्युलेशन्स आले. तर रूल्स आणि रेग्युलेशन्स कोणते आहे? श्रील प्रभुपादांनी आपल्याला 4 नियम पाळायला सांगितले. ते 4 नियम कुठले आहेत? की तुम्ही नॉनव्हेज खायचं नाही, अंडी, मांस, मटण, चिकन वगैरे खायचं नाही. तुम्ही दारू, सिगरेट किंवा नशिले पदार्थ, ड्रग्ज वगैरे किंवा इवन चहा, कॉफी सुद्धा घ्यायची नाही, म्हणजे नो इंटॉक्सिकेशन. तिसरं, नो इलिसिट सेक्स, म्हणजे परस्त्री, परपुरुष हे असं इकडे आपण जायचं नाही. एक पत्नी व्रत ठेवायचं किंवा मराठीमध्ये व्यभिचार म्हणतात, तो करायचा नाही. मग चौथं म्हणजे जुगार खेळायचा नाही. तर हे या 4 गोष्टींनी काय होतं, तर श्रील प्रभुपादांनी सांगितलं की जेव्हा आपण नॉनव्हेज खातो तेव्हा आपल्या हृदयामध्ये जी दया असते ती त्वरित निघून जाते. किंवा जेव्हा आपण दारू घेतो तेव्हा बघा, आता अगोदरच आपण भ्रमित आहोत. काय आहे आपला भ्रम? मी हे शरीर आहे. आणि त्यात जेव्हा आपण दारू घेतो तेव्हा आपण हे पण विसरू शकतो की मी कोण आहे. म्हणजे एक भ्रम तुमचा ऑलरेडी आहे की मी हे शरीर आहे, त्याच्यावर आणि एक भ्रम झाला. आता तिथपर्यंत जरी कोणी दारू घेत नसेल की स्वतःचं नाव विसरण्या इतपत, तरी दारू घेतल्याने आपण थिकली असोसिएट होतो विथ द बॉडी. म्हणजे थिक, जिकडे आपण आता दूर जायचा प्रयत्न करतो की मी हे शरीर नाही, तिकडे थिक असोसिएशन विथ द बॉडी. आणि व्यभिचार, तिकडे सुद्धा आपलं थिक असोसिएशन असतं की मी हे शरीर आहे. आणि त्यांनी आपला जो आनंद असतो आणि सौच असते शरीराची आणि जो हृदयातला आनंद असतो तो पूर्ण निघून जातो. बरं, आणि या ज्या 4 गोष्टी आहेत श्रील प्रभुपादांनी सांगितल्या, हे जे 4 खांब आहेत, सर्व पाप जे पापक्रिया माणसं करतात हे या 4 खांबांवर असतात. तर हे जे 4 खांब आहेत हेच खांब तुम्ही मोडा. इकडे तुम्ही कुठेही जवळ सुद्धा जाऊ नका. मग त्याच्यानंतर तुम्ही जप करा. रोज 16 माळा तरी तुमचा जप झाला पाहिजे. असं आपण म्हणता कामा नाही मी जप करते पण मी माळ घेत नाही. आपल्याला जे गुरुनी सांगितलंय तसंच आचरण करायचं. किंवा आता इकडे सांगितलंय की नॉनव्हेज खायचं नाही, पण कांदा लसूण सुद्धा खायचं नाहीये. हे परत 17व्या अध्यायामध्ये आहे बरं का, थोडंसं खाण्याबद्दल. तर ते सुद्धा खायचं नाहीये. तर आणि आपलं मनचं यात काही नाही करायचं नाही. मी हे सगळं पाळते. मी जप सुद्धा माझा 2.5 तास होतो पण मी मोजत नाही. किंवा मी कांदा आणि लसूण खाते, बाकीचं काही नाही. नियम म्हणजे नियम, त्यात काहीही चेंजेस आपल्याला करता येत नाही. जे गुरुनी आपल्याला सांगितलंय त्याप्रमाणेच आपल्याला केलं पाहिजे. तर याला साधना भक्ती म्हणतात. मग काही जण म्हणतात कृष्णा ही साधना भक्ती अवघड आहे, आम्हाला ही साधना भक्ती जमणार नाही. मग ऐकूया कृष्ण आपल्याला आता काय सांगणार आहे. अभ्यासेपि समर्थोसी मत्कर्म परमो भव मदर्थम अपि कर्माणि कुर्वन् सिद्धिम अवाप्स्यसि. हरे कृष्ण. जर तुम्ही भक्ती योगाच्या नियमांचे पालन करू शकत नसाल तर फक्त माझ्यासाठी कार्य करण्याचा प्रयत्न करा, कारण माझ्यासाठी कार्य करून तुम्ही परिपूर्ण अवस्थेवर याल. हरे कृष्ण. म्हणजे आता बघा कृष्ण किती ऍडजस्टिंग आहे.
पण आपल्याला वाटतं मी ऍडजस्टिंग आहे, उलट वाटत असतं आपल्याला. कृष्ण किती ऍडजस्टिंग आहे बघा. कृष्ण आपल्याला सांगतो ठीक आहे आता तुम्हाला इतकं सगळं साधना भक्ती जमणार नाही, मग तुम्ही निष्काम कर्मयोग करा. तुम्ही काय करा की जे काय तुम्ही काम करताय ते काम माझ्यासाठी करा. म्हणजे आता काही जण असतात, प्रत्येक जणाला जप करायला आवडत नाही. काही जण म्हणतील की नाही बाबा हे काय मला 16 माळा जप करणं शक्य नाही, मला मी रोज जे काय खातो तेच खाणं पाहिजे. मी मासे मटण अंडी खातो किंवा माझ्या ज्या वाईट सवयी आहे त्या काही मी देऊ शकणार नाही. मग कृष्ण म्हणतो बरं ठीक आहे, मग तू जे काय कर्म करतोस ते तरी माझ्यासाठी कर. म्हणजे समजा जर एखादा मार्बल कॉन्ट्रॅक्टर असेल, त्याला काय करता येईल, कुठे एक मंदिर कृष्णाचं करत असतील तर त्याला जाऊन सांगता येईल बाबा मी तुम्हाला या सगळं जे काय मार्बल लागणार आहे ते मी तुम्हाला देईन. किंवा एखादा ज्वेलर असेल तर तो काय सांगू शकेल बाबा कृष्णाची जी बासरी आहे ती मी कृष्णासाठी देईन किंवा कृष्णासाठी चांगला मुकुट तयार करीन. म्हणजे इकडे कृष्ण काय सांगतो, ठीक आहे तुम्हाला साधना भक्ती करता नाही आली ना, तुम्ही माझ्यासाठी कर्म करा. इकडे बघा स्लाइड मध्ये दाखवलंय, एक कामगार आहे आणि मंदिराचं जे बांधकाम आहे किंवा जे पेंटिंग आहे ते कर्म तो कृष्णासाठी करतोय. तर आता तुम्हाला समजा जर हा आमचा कोर्स आवडला तर तुम्ही सुद्धा तुमच्या नातेवाईकांना मित्रामैत्रिणींना हा फॉरवर्ड करू शकता. हे तुमचं निष्काम कर्म होईल. हा आता आपण बघूया परत. आपण म्हटलं नाही मी निष्काम कर्म करू शकणार नाही, मग कृष्ण म्हणतो ठीक आहे मी तुम्हाला दुसरं ऑप्शन देतो. एक मिनिट मी हे वाचते. यत् करोषि यद् आशनासि यज् जुहोषु ददासि यत् तपस्यासि कौन्तेय तत् मत्कुरुष्वार्पणम्. हरे कृष्ण. हे कुंती पुत्र, तू जे काही करतोस, जे काही खातोस, जे काही अर्पण करतोस आणि दान करतोस, तसेच तू जी काही तपस्या करतोस ते सर्व मला अर्पण म्हणून करावे. हरे कृष्ण. म्हणजे हा 9व्या अध्यायाचा श्लोक आहे. इकडे कृष्ण सांगतोय तू जे जे काय करतोस ते मला अर्पण कर. हा तर आता मी तुम्हाला सर्वांना रिक्वेस्ट करणार आहे की आता जर तुम्हाला आमचा कोर्स आवडला आणि तर तुम्ही या इकडे अनेक सेवा आहेत बरं का मंदिरामध्ये. मी हे ऑनलाईन तुम्हाला याची लिंक पाठवीन, तुम्ही डोनेशन करू शकता. आणि सध्या जे श्री राधा गोविंद आहेत किंवा जे आता प्रेझेंट मंदिर आहे ते एका भाड्याच्या घरात आहे. तर आता नामानिष्ठ प्रभूजींनी जागा घेतली आहे आणि कृष्ण मंदिर ते उभारणार आहेत. तर जर तुम्हाला मंदिरासाठी जर काही इच्छा असेल तर एखादी वीट किंवा इतर सुद्धा काही तिकडे ऑप्शन्स आहेत, तर त्याप्रमाणे तुम्ही डोनेशन करू शकता. आणि एक लक्षात घ्या बरं का की डोनेशन तुम्ही केलं तर उद्धार तुमचाच आहे. असं नाही की माझ्याकडे इतके पैसे नाहीत किंवा मी करू शकत नाही. कितीही थोडी अशी तुम्ही सेवा केली तरी त्या सेवेचा जे काय तुम्ही केलेलं आहे कृष्ण तुम्हाला अनेक पटीने ते परत करणार आहे, हे लक्षात ठेवा. जेव्हा प्रभू रामचंद्रांच्या वेळेला ते सगळे वानर
सेतूसाठी मोठमोठे दगड घेऊन समुद्रात फेकत होते रामाचं नाव घेऊन. तिकडे मध्ये एक खार होती बरं का. तर ती काय करत होती, वाळूचे दाणे तोंडात घेऊन ती सुद्धा त्या समुद्रामध्ये फेकत होती. आणि त्या एकदा काय झालं, अशीच ती मध्ये मध्ये लुडबुड करत असताना एक जो वानर होता त्यांनी उचलली तिला आणि म्हटलं, तू कशाला मध्ये मध्ये लुडबुड करतेस आणि इकडे तू काय करतेस. तर तिने सांगितलं, मी प्रभू रामचंद्रांना मदत करतेस. मग तू काय मदत करते. सेतू बांधण्यासाठी मीही मदत करते. मग ते म्हणाले, अरे वा, सेतू आणि तू बांधतेस, काय करतेस तू. मग तिने लगेच दाखवलं. वाळूचे छोटे छोटे कण तोंडात घेऊन ती समुद्रामध्ये फेकत होती. मग ते हसले. ते म्हणाले, हे बघ, या वाळूच्या कणाने काही सेतू बांधला जाणार नाहीये आणि तू इकडनं उठ. आणि नाही जर का तू उठलीस आणि लुडबुड करायला लागलीस तर आम्ही तुला आमच्या मार्गातून काढून टाकू. मग ती म्हणाली, माझ्या सेवेपासून मला कोणीही दूर करू शकणार नाही, ही सेवा मी करणार. आणि तिने चालू ठेवली. आता हे जे वानर होता ना, ते त्या वानराला खूप राग आला. म्हणून त्यांनी शेपटीने त्या खारीला उचलून आकाशातून भिरकावून दिलं. आणि ती खार रामाचं नाव घेत रामाच्या ओंजळीत पडली बरं का. ती अशी वरून पडली आणि प्रभू रामचंद्रांचे हात असे होते. आणि त्यांना समजलं जे काय झालं. त्यांनी तिच्यावरून हात फिरवला, त्या वानरांना बोलवलं आणि त्यांनी सांगितलं की हिच्यामध्ये किती शक्ती आहे हे मी बघत नाहीये. ती सेतू बांधू शकते, सेतू बांधू शकत नाही, पण हिची सेवा मात्र अनमोल आहे. हिच्या हृदयात काय आहे, तिला हृदयापासून त्या खारीला माझी सेवा करायची आहे. हेच मला हवंय. ती किती सेवा करते याच्याकडे माझं लक्ष नाहीये, किंवा तिच्यामध्ये तेवढी शक्ती पण नाहीये की तुमच्यासारखी ती दगड उचले. पण तिच्या हृदयामध्ये जो सेवाभाव आहे तो महत्वाचा आहे. तर त्याच अनुषंगाने मी तुम्हाला सांगते की तुम्ही डोनेशन जे असं नाही की पैशातच करू शकाल. तुम्ही व्हॉलेंटिअरिंगला आमची टीम जॉईन करू शकाल. तुमची जी काय इच्छा असेल ती करू शकता. पण सेवा जी आहे ती प्रत्येकाला मिळत नाही. आणि ती जेव्हा जर तुम्हाला मिळत असेल तर दोन्ही हातांनी ती घ्या आणि सेवा करा. कुठल्या तरी रूपाने तुम्ही कृष्णाची सेवा करा. आता आपण बघूया. आता हे पण कोणी म्हणे की मला निष्काम कर्म योग करणं शक्य नाही. मग कृष्ण आपल्याला काय सांगतोय बघा. अथैतदप्य शक्तोसी कर्तुं मद्योगमाश्रिताः सर्व कर्म फलत्यागं तत कुरु यतात्मवान. हरे कृष्ण. तथापि जर तू माझ्या भावनेने युक्त होऊन कर्म करण्यात असमर्थ असशील तर सर्व कर्मफलांचा त्याग करून कर्म करण्याचा आणि आत्मस्थित होण्याचा प्रयत्न कर. हरे कृष्ण. तर आतापर्यंत आपण बघूया. कृष्णानी भक्ती कर. पहिल्या प्रथम त्यांनी सांगितलंय माझी अनन्य भक्ती कर. आपण क्रॉस केलाय, नॉट पॉसिबल. मग कृष्णाने सांगितलंय साधना भक्ती कर. मग आपण क्रॉस केलाय, नॉट पॉसिबल. मला माझं जेवण असं पाहिजे, मी नॉनव्हेज खाणारच, मी माझ्या सवयी ज्या आहेत त्या नाही घालवणार, क्रॉस केलाय. मग आपण म्हटलंय, कृष्णाने सांगितलंय जे काय कर्म करशील माझ्यासाठी कर, निष्काम कर्म कर, ते फळ सुद्धा मला दे. त्याच्यावर पण आपण क्रॉस केलाय की नाही, मी हे मलाही करायचं आहे पण माझ्या फॅमिलीमध्ये ना कोणाला हे आवडणार नाहीये मी अशा तऱ्हेने वागले तर, म्हणून मला हे शक्य नाही. मग कृष्ण बघा किती ऍडजस्ट करतोय.
कृष्ण काय म्हणतोय की ठीक आहे, मग तू सकाम कर्म कर. इकडे सकाम कर्माचा अर्थ काय आहे की तू जे काही कर्म करशील त्याचं जे फळ तुला मिळेल ते कर्म माझ्यासाठी करू नकोस, समाजाच्या कल्याणासाठी कर. तुझ्या समाजामध्ये जे गरीब लोक आहेत, ज्यांच्याकडे अन्न खायला नाहीये, वस्त्र नाहीये, त्यांच्यासाठी तू काहीतरी चांगलं कर. जे वृद्ध आहेत, आजारी आहेत, त्यांची सेवा कर. म्हणजे इन शॉर्ट तू समाजसेवा कर, तू ह्युमॅनिटेरियन काम कर. आणि मला काही दिला नाहीस तरी चालेल, पण तुला जे काही मिळालंय ते सगळं तू गरीब लोकांसाठी किंवा इतरांच्या सेवा करण्यामध्ये ते वापर. म्हणजे फळ जे आहे ना, ते फळ स्वतःकडे नाही ठेवायचे, ते फळ समाजाच्या कल्याणासाठी अर्पण करायचं. असं केल्याने काय होतं की आपलं मन जे आहे ते शांत होतं. त्याच्यामध्ये ज्या असंख्य इच्छा असतात ना, कुठे कुठेतरी त्या इच्छा कमी कमी होतात अशा चांगल्या कर्माने. आणि जेव्हा त्या कमी होतात तेव्हा मन संयमित राहतं, कंट्रोल राहतं आणि शांत राहतं. आता जेव्हा मन शांत राहतं तेव्हा कृष्णाचं जे ज्ञान आहे ते आपण पूर्ण शोषू शकतो. आता बघूया पुढे कृष्ण काय सांगतोय. हरे कृष्ण. हा, मला वाचायचं आहे का. श्रेयो हि ज्ञानम अभ्यासात ज्ञानाध्यानं विशिष्यते ध्यानात् कर्म फलत्यागस् त्यागात् शांती अनंतरम. हरे कृष्णा, तुला जर असा अभ्यास करणे शक्य नसेल तर ज्ञानाचे अनुशीलन करण्यात तू स्वतःला संलग्न कर. तथापि ज्ञानापेक्षा ध्यान श्रेष्ठ आहे आणि ध्यानापेक्षाही कर्मफलांचा त्याग करणे श्रेष्ठ आहे, कारण अशा कर्मफल त्यागामुळे मनुष्याला मनशांती प्राप्त होते. हरे कृष्ण. म्हणजे आता इकडे कृष्ण आपल्याला काय सांगतोय की बरं, तुला ते पण नाही शक्य आहे सकाम कर्म, मग आता तू अभ्यासाला लाग, तू ज्ञान घेण्याच्या पाठीमागे लाग. तेही शक्य, ज्ञानापेक्षा श्रेष्ठ ध्यान आहे बरं का. आणि ध्यानापेक्षा श्रेष्ठ म्हणजे कर्मफलांचा त्याग आहे. म्हणजे कर्मफलाच्या त्यागाने तुला मनाची शांती प्राप्त होईल. आणि एकदा मनाची शांती प्राप्त झाल्यानंतर मग तू माझा विचार करू शकशील की मी कृष्णाकडे कसं जाऊ. तोपर्यंत जोपर्यंत तुझ्या मनामध्ये असंख्य इच्छा आहे आणि जोपर्यंत तू फळाच्या पाठी पळतोयस तोपर्यंत तू माझ्याकडे बघणार सुद्धा नाहीस. पण अशा तऱ्हेने जर तू कर्मफळाचा त्याग केलास तर तू माझा विचार करू शकशील, तुला मनाची शांती मिळेल आणि शांती मिळाल्यानंतर माझा विचार करू शकशील आणि माझ्याकडे तू येशील. असं कृष्ण म्हणतो. तर तुम्हाला सर्वांना ही गोष्ट माहिती आहे का, ही भागवतम मध्ये आहे, तर माहिती आहे का तुम्हाला ही, मी सांगितली आहे की नाही. नाही माताजी. तर एकदा काय होतं, कृष्ण गोकुळामध्ये असतो आणि सर्वांना कृष्णाबद्दल माहिती असतं की तो कसा आहे आणि किती गोड आहे आणि किती तो सर्वांना प्रिय असतो. सर्वांच्या घरी जातो, लोणी खातो, दही घेतो वगैरे. तर या सगळ्या ज्या लीला आहेत त्या सर्वांना माहीत असतात. तर एक फळवाली असते, तिची सुद्धा इच्छा होते की मला कृष्णाला बघायचंय, म्हणून ती फळं घेऊन जाते आणि बाहेर घराच्या अवतीभोवती ओरडते. फळं तिने विकायला आणलेली असतात. तर तेव्हा कृष्णाला आवाज येतो आणि तो पटपट पळत पळत बाहेर येतो आणि फळं बघतो आणि तो तिला सांगतो की तू मला सगळी फळं दे.
ती म्हणते बरं, आणि तो सगळी फळं घेऊन जातो आतमध्ये. आणि लहानपणापासून त्यांनी बघितलं असतं की काही फळं किंवा धान्य किंवा दुसरं काही घेतल्यावर आई काय करते, तिच्या घरी जे धान्य असतं त्यातलं धान्य थोडंसं देते. म्हणून तो जातो आणि आपल्या मुठीमध्ये तांदूळ आणतो आणि पळत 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 बाहेर येतो. आता तो केवढा लहान मुलगा, त्याची मूठ केवढी, आणि आणता आणता बाहेरून सगळं ते धान्य, सगळे तांदळाचे दाणे खाली पडतात. आणि तो तिला म्हणतो हे घे तांदूळ, आणि त्यात 2च दाणे उरलेले असतात आणि तिच्या टोपलीत तो घालतो. तरीही तिला आनंद होतो. आणि मग ती घरी जाते आणि घरी गेल्यावर बघते तर काय, त्या टोपलीमध्ये अनमोल रत्न, दागिने, हिरे, माणकी, पाचू, सगळे तऱ्हेचे रत्न असतात. तर कृष्ण हा असा असतो की तो आपल्याकडून कधीच घेत नाही, तो उलटा आपल्याला देतो. म्हणजे आपल्याला वाटतं आपणच कृष्णाला देतो, ही खूप चुकीची समजूत आहे. आपण देतो आणि तोही कैकेक पट आपल्याला देतो. आता आपल्याला कृष्ण सांगणार आहे की त्याला कुठला भक्त आवडतो. कुमुद माताजी, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. जो जीवांचा द्वेष करीत नाही आणि सर्व जीवांचा सुहृदय मित्र आहे, जो मिथ अहंकारापासून मुक्त आहे आणि स्वतःला स्वामी समजत नाही, जो सुख दुःखामध्ये समभाव राखतो, जो क्षमाशील, सदैव तृप्त, आत्मसंयमी आणि आपले मन व बुद्धी माझ्यावर स्थिर करून जो दृढ निश्चयाने भक्तीमध्ये संलग्न झालेला आहे, तो मला अत्यंत प्रिय आहे. हरे कृष्ण. आता कृष्ण सांगतोय की त्याला एखाद्या भक्तामध्ये कुठले गुण आवडतात. तर पहिलाच गुण बघा, जो जीवांचा द्वेष करत नाही. तर द्वेष किंवा एन्व्ही ही जी भावना, ही म्हणजे काय आहे द्वेष, की तुझ्याकडे आहे ती गोष्ट मला आवडते पण ती गोष्ट तुझ्याकडे आहे हे मला आवडत नाही. ही जी भावना आहे ना त्याला द्वेष म्हणतात. आणि खरं बघायला गेलं तर द्वेषाचं जे उगम आहे ना, तो द्वेष आपल्याला दुसऱ्यांप्रती नसतो बरं का. तो जो द्वेष असतो तो कृष्णासाठी असतो आणि तो आपण डायरेक्ट करतो दुसऱ्या कोणावर तरी. काय आपल्याला कृष्णाबद्दल वाटतं की कृष्ण तूच का आहेस बरं सर्वश्रेष्ठ, मी का नाही, तुझ्याकडे इतके पॉवर्स आहेत माझ्याकडे एक पण नाही, आणि तू एवढा सुंदर आहेस, सगळे लोक तुझ्याकडे आकर्षित होतात. तर या ज्या भावना आहेत ना, या आपल्याला कृष्णाप्रती होतात आणि मग त्या इतरांकडे आपल्याला आपण डायरेक्ट करतो. तर इकडे कृष्ण म्हणतो की मला कोण आवडतं, की जो इतरांचा द्वेष करत नाही, जो सर्व जीवांचा सुहृद आहे. म्हणून याच्यावरून आपल्याला समजतं की आपल्याला फक्त माणसांची तर चांगलं वागायचंच आहे, पण प्राण्यांबरोबर सुद्धा चांगलं वागायचंय. कारण सर्व जीवांचा सुहृद. जर तुम्हाला हवं असेल की मी कृष्णाला प्रिय पाहिजे, तर मात्र हे गुण तुम्हाला बाळगायला हवे. मग समजा जर तुम्ही सर्व जीवांचे सुहृद असता तर मग तुम्ही कुठल्या तरी जीवाला मारून खाऊ शकाल का? नाही. इकडे कृष्णाने सांगितलंय की जेव्हा तुम्ही कृष्ण भावनाभावी जीवन जगता त्यावेळेला तुमच्या मधली जी कमतरता आहे किंवा तुमच्या मधील जे दोष आहेत ते तुमच्या समोर तुम्हाला दिसतात आणि मग हळूहळू ज्ञानाने तुम्ही त्याच्यावर मात करू शकता.
हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्लोक नंबर 15. ज्याच्यामुळे कोणीही उद्विग्न होत नाही आणि जो इतर कोणामुळे उद्विग्न होत नाही, जो हर्ष आणि दुःख, भय आणि चिंता यामध्ये समभाव राखतो, तो मला अत्यंत प्रिय आहे. हरे कृष्ण. म्हणजे इकडे कृष्ण काय सांगतो की ज्याचं मन स्थिर आहे, असं नाही की कधी हर्ष आहे तर कधी उदास आहे, असं नाही. ज्याचं मन स्थिर आहे, न्यूट्रल आहे, तो मला खूप खूप आवडतो. आता इकडे त्यांनी स्लाइडमध्ये एक छान गोष्ट आहे, ही श्रीमद भागवतम मध्ये गोष्ट आहे. तर स्कंद 6. तर याच्यामध्ये शंकर आहे ते कृष्णाची लीला हे सर्व भक्तांना सांगतात. आणि शंकर म्हणजे कोण? परम वैष्णव आहेत. तर त्यांच्याकडून कृष्ण कथा, कृष्ण लीला ऐकण्यासाठी ब्रह्मांडाच्या कानाकोपऱ्यातून मोठमोठे भक्त आले. तिकडे बघा तुम्हाला नारद मुनी दिसतात, इकडे व्यासदेव दिसतात. हे सगळे आहेत हे कृष्णाला, हे शंकराच्या मुखातून कृष्ण लीला ऐकण्यात एकदम मग्न झालेले आहेत. आणि शंकराच्या मांडीवर सती आहे बरं का. आणि या कोणाचंही लक्ष नाहीये, ते विचार सुद्धा करत नाहीये. ते का विचार करू शकत नाहीत असा? कारण ते आत्मिक स्तरावर आहे. आपण असा विचार करू कारण आपण शारीरिक स्तरावर आहोत. तर आत्मिक स्तरावर स्थित असल्यामुळे ते सांगितलेल्या प्रत्येक शब्दाचा, कृष्णाची लीला जी आहे प्रत्येक शब्दा मात्राचा ते अमृतपान करतात आणि त्यांना दुसरं काहीही इतका आनंद मिळतो आणि त्यांचं लक्षही कुठे जात नाहीये. पण तेव्हाच आकाशातून कृष्णाचा आणि एक भक्त चित्रकेतू त्याच्या विमानातून जात आहे आणि तोही बघतोय की कसे सगळे मग्न आहेत आणि शंकर कृष्ण लीला सांगताय. तर हे बघून तो जरा हसतो आणि हसल्यावर सतीला असं वाटतं की मी माझ्या नवऱ्याच्या मांडीवर बसलेले आहे म्हणून तो हसतो आणि म्हणून ती तिचा अपमान होतो आणि ती चित्रकेतूला शाप देते की तुला आता असुराचा जन्म पृथ्वीवर घ्यावा लागेल. पण चित्रकेतू कसा आहे, तो शाप मिळाल्यानंतर सुद्धा त्याचं मन स्थिर आहे आणि तो विचार करतोय की मला कुठेही म्हणजे जरी मला शाप मिळाला तरी एका वैष्णवीने मला तो शाप दिलेला आहे आणि तो जरा सुद्धा त्याचं मन विचलित होत नाही. आणि ज्याप्रमाणे आपण प्रसाद घेऊ आनंदाने आणि खाऊ, त्याचप्रमाणे तो शाप प्रसादासारखा घेतो आणि परत अपमान किंवा कुठेही त्याच्या चेहऱ्यावर दुःख हे काही दिसत नाही. तर हा या श्लोकाचा अर्थ झाला. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जो माझा भक्त साधारण दैनंदिन क्रियांवर अवलंबून नसतो, जो शुद्ध, कुशल, चिंतारहित, दुःखमुक्त आणि कोणतेही फल प्राप्त करण्यासाठी प्रयास करीत नाही, तो मला अत्यंत प्रिय आहे. हरे कृष्ण. म्हणजे इकडे आपल्याला काय समजतं की जो भक्त असतो तो त्याचं ज्या रुटीन ॲक्टिव्हिटीज असतात, जे रुटीन काम असतं बरं का, तर तो त्याच्या भक्तीसाठी त्याच्या रुटीनवर अवलंबून नसतो. म्हणजे असं एखादा भक्त कधीच म्हणणार नाही माझं शेड्यूल आज खूप टाईट आहे, मला आज जप करायला वेळ नाही, माझं डोकं दुखतंय, आज मी जप करणार नाही, माझी कामाची बाई आली नाही, आता मी जप करणार नाही. नाही, भक्त अशा तऱ्हेने जप करतो, जपाला सेंटरमध्ये ठेवतो, कृष्णाला मधोमध ठेवतो आणि आपल्या सगळ्या ॲक्टिव्हिटीज त्याच्या भोवती तो अशा तऱ्हेने मांडतो की त्याचा जप चुकणार नाही. दुसरी ॲक्टिव्हिटी कमी जास्त झाली तरी चालेल,
पण माझा जप चुकता कामा नये असा तो दृढ व्रत असतो. आणि एक लक्षात ठेवा की हा जो आपला दृढ निश्चय असतो, दृढ व्रत जेव्हा होतो तेव्हा कृष्ण आपल्याकडे आकर्षित होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जो हर्षितही होत नाही किंवा दुःखही करीत नाही, शोकही करीत नाही किंवा आकांक्षाही करीत नाही आणि ज्याने शुभाशुभ गोष्टींचा त्याग केला आहे असा भक्त मला अत्यंत प्रिय आहे. हरे कृष्ण. म्हणजे आता इकडे जो हर्षितही होत नाही, दुःखीही म्हणजे दुःखामध्ये दुःख ही त्याला तो दाखवत नाही किंवा त्याला दुःख होत नाही, किंवा खूप आनंद झाल्यावरही असा खूप हर्षित म्हणजे आपण म्हणतो ना हिज हेड इज इन द क्लाउड्स, म्हणजे एकदम तो अगदी इतकं काही एक एकदा खूप मोठी प्रमोशन आली किंवा खूप मॉनिटरी फायदा झाला की मग लोक कसे त्या आनंदाने जणू काय वाहून जातात. तर असं भक्ताला होत नाही. भक्त एक समजू नये की आनंद आणि दुःख ही हा मनाचा द्वंद्व आहे. आणि यांनी जरा सुद्धा आपण विचलित झालं नाही पाहिजे. दुःख जसं दुःख आलं येऊ दे, एका दाराने आलं दुसऱ्या दाराने जाईल. सुख येतंय ना येऊ दे, आलं येऊ दे, तेही येईल आणि दुसऱ्या दाराने जाईल. पण आनंद जो आहे तो आनंद मला फक्त माझ्या आत्म्याकडून मिळणार आहे. मला माझ्या आत्म्याशी कनेक्टेड राहिलं पाहिजे. हे भौतिक जगात होणार, कधी दुःखाचे प्रसंग येणार, सुखाचे प्रसंग येणार, दुःखही जाणार आणि सुखही जाणार. त्याच्यामुळे त्याच्याकडे ते अटॅच होत नाही, कारण ते आत्मिक स्तरावर असतात. तर इकडे जी स्लाइड दाखवली आहे ती प्रल्हाद महाराजांची दाखवली. बघा, त्यांना रोज त्यांच्या जीवाला धोका होता आणि तेही कोणाकडून? हिरण्यकश्यपू. हिरण्यकश्यपू कोण होते? त्याचे वडील होते. प्रल्हाद कोण होता? लहान 5 वर्षाचा मुलगा होता. त्याच्याकडे काय शक्ती असणार आहे? त्याचे वडील केवढे म्हणजे राजा तर होताच, त्याशिवाय केवढा शक्तिशाली राजा होता. ब्रह्मानी त्याला वरही दिला होता, तुला अस्त्रांनी शस्त्रांनी कोणी मारणार नाही, कुठलाही प्राणी तुला मारू शकणार नाही, कुठल्याही देवदेवता नाही, तू सकाळी मरणार नाही, दुपारी पण नाही, रात्री पण नाही, तुला प्राणी मारू शकणार नाही, पशुही मारू शकणार नाही, देवही मारू शकणार नाही, मानवी मारू शकणार नाही. असे अनेक सगळे क्लॉजेस होते की म्हणजे जवळजवळ त्याला तो अमर झाला होता. आणि ही झाली फॅमिली मॅटर की प्रल्हादाला त्रास होत होता हे इतरही जाणत होते, पण फॅमिली मॅटरमध्ये कोणीही पडत नाही. अजून सुद्धा आज सुद्धा घरी काही भांडणं असतील, फॅमिलीमध्ये कोणीही पडत नाही. तर आता एवढा लहान मुलगा, इतके अत्याचार होतात, याच्यामध्ये कोण जाणार? आणि मध्ये फॅमिली मॅटर आहे, पडलं तर हा तर राजा आहे, हा काही करू शकेल. हे आणि दुसरं झालं. तर अशा वेळेला सुद्धा बघा प्रल्हाद मनाने किती स्थिर होता. हे का स्थिर होता? कारण 100% त्याला खात्री होती की कृष्ण माझं रक्षण करणार. आणि त्याला आनंद मिळत होता हरिनाम घेऊन. बरं, त्याला आनंद मिळत होता आणि त्या आनंदात तो इतका बुडून गेला होता की अनेक विषारी साप, हा वेडा हत्ती येऊन सुद्धा ते थांबले. त्यांनी प्रल्हादाच्या केसाला सुद्धा हात लावला नाही. तर जेव्हा आपण कृष्णाशी कनेक्टेड राहतो तेव्हा कृष्ण आपलं रक्षण करतो. ते सांगितले ना त्यांनी की मी तुमचा उद्धार करीन. तर ही सगळी उदाहरणं शास्त्रामधली आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण.
जो मनुष्य शत्रू आणि मित्र यांच्या ठिकाणी समान असतो, जो मानापमान, शीत उष्ण, सुख दुःख, स्तुती निंदा यामध्ये समभाव राखतो, जो कुसंगापासून नेहमी मुक्त असतो, सदैव शांत आणि जे काही मिळेल त्यात संतुष्ट असतो, जो घरादाराची काळजी करीत नाही, ज्ञानामध्ये स्थित आहे आणि भक्तीमध्ये संलग्न झालेला आहे, तो मला अत्यंत प्रिय आहे. हरे कृष्ण. तर इकडे त्यांनी एका कृष्णाच्या शुद्ध भक्ताची अंबरीश महाराजांची गोष्ट सांगितली आहे. अंबरीश महाराज हे शुद्ध भक्त होते आणि ते अगदी कृष्णाची पूजा करायचे रोज. ते राजा जरी असतील, वेळ मिळेल तेव्हा ते कृष्णधामाला कृष्णाच्या दर्शनाला जायचे, तोंडाने कीर्तन करायचे, जप करायचे, कानाने कृष्ण कथा ऐकायचे, कृष्णाचं मंदिर साफ करायचे, आपल्या डोळ्यांनी कृष्णाचा सुंदर अर्च विग्रह बघायचे, पायाने धामापर्यंत चालत जायचे किंवा आपल्या नाकाने कृष्णाच्या चरण कमलांवरची तुळस जी आहे त्याचा ते वास घ्यायचे. तर अशा तऱ्हेने ते पूर्ण कृष्ण सेवेमध्ये रत होते. तर एकदा काय झालं, आता कुठलाही कृष्णाचा भक्त असू द्या, त्याला खूप प्रसिद्धी मिळते, खूप प्रसिद्धी मिळते. तसे अंबरीश महाराज हे खूप प्रसिद्ध होते. आणि दुर्वासा मुनी जे होते त्यांना हे माहित होतं की अंबरीश महाराज जे होते ते खूप मोठे भक्त आहेत कृष्णाचे. तर एकदा त्यांना विचार आला की आपण जाऊया त्यांना भेटायला. आणि ते अंबरीश महाराजांना भेटायला आले आणि त्या दिवशी द्वादशी होती आणि अंबरीश महाराज हे एकादशी पाळायचे. आणि कशी होती एकादशी, निर्जला एकादशी करायचे, म्हणजे दूध फळं सुद्धा खायचे नाही, जल सुद्धा नाही. तर अशी त्यांनी एकादशी केली होती. आणि द्वादशीच्या दिवशी एका मुहूर्तावर ती एकादशीचा व्रत सोडावा लागतो. आणि त्याच वेळेला हे दुर्वासा मुनी आले. मग अंबरीश महाराजांनी त्यांचं स्वागत केलं आणि सांगितलं की आमच्या इकडेच तुम्ही भोजन करा. दुर्वासा मुनी म्हणाले, थांब मी जरा आंघोळ करून येतो नदीवर जाऊन. आणि ते स्नान करायला नदीवर गेले आणि त्यावेळेला हा मुहूर्त निघून जात होता. म्हणून तिकडच्या राजपुरोहितांनी अंबरीश महाराजांना सांगितलं की हे बघा, वेळ निघून जाते, तुम्ही आता काहीतरी अन्न ग्रहण करा. तर ते म्हणाले, नाही, आता अतिथी आहे त्याच्या अगोदर कसं मी भोजन करू, त्यांना येऊ दे, मी थांबली. मग ते राजपुरोहित काय म्हणाले, जर तुम्ही थांबला तर तुमची एकादशी सफल नाही होणार, तर तुम्ही निर्जला एकादशी केली आहे तर थोडंसं पाणी तरी प्या. मग अंबरीश महाराजांनी म्हटलं ठीक आहे, आणि हाताच्या ओंजळीतून तो पाणी पिणार. तितक्यात दुर्वासा मुनी तिकडे आले आणि त्यांनी बघितलं की हा आता पाणी पिणार आणि त्यांना खूप राग आला. ते म्हणाले, हा माझा अतिथीचा अपमान झाला, हे तू असं कसं केलंस. आणि तिकडेच त्यांनी आपल्या जटेमधला एक केस उपटला आणि तो खाली फेकला. आणि तो फेकल्याबरोबर त्या केसातून एक राक्षस आला आणि त्यांनी त्या राक्षसाला सांगितलं की अंबरीश महाराजाला आता तू मार. पण अंबरीश महाराज कृष्णाचा भक्त होता, तो कृष्णाच्या स्मरणात सदैव असल्यामुळे कृष्णाने त्याचं सुदर्शन चक्र पाठवलं. त्या सुदर्शन चक्राने हा जो राक्षस आहे त्यांनी त्या राक्षसाला मारलं आणि दुर्वासा मुनीच्या पाठीमागे ते सुदर्शन चक्र गेलं. आता दुर्वासा मुनी सुद्धा साधे नव्हते, ते तिन्ही लोकात कुठेही जाऊ शकत होते. म्हणून
पहिल्यांदा ते ब्रह्मलोकात गेले आणि ब्रह्माला सांगितलं, हे बघ, हे सुदर्शन चक्र जे निघालेलं आहे ते तू परत घे, नाहीतर मी आता मरेन. ब्रह्म म्हणाला, मी तर हे सुदर्शन चक्र सोडलं नाही, हे कृष्णाचं आहे, तुला कृष्णाकडे गेलं पाहिजे. मग ते कैलासावर गेले आणि शंकराला सांगितलं, तुम्ही तर महादेव आहात, आता तुम्ही काहीतरी उपाय करा आणि हे चक्र थांबवा. मग शंकरांनी तेच सांगितलं, ते मी सोडलेलं नाहीये, जिकडून आलेलं आहे तिकडेच तुला गेलं पाहिजे. मग दुर्वासा मुनी वैकुंठात जातात आणि तिकडे विष्णू असतो की ते विष्णूला सांगतात, हे सुदर्शन चक्र आता तू परत घे. मग विष्णू सांगतो, नाही, हे काय मी घेऊ शकणार नाही, एकदा सुदर्शन चक्र माझ्या हातातून निघालं, ते काम केल्याशिवाय काय परत येऊ शकत नाही. मग त्यांनी म्हटलं, मग काहीतरी उपाय सांगा मला, नाही तर माझं मरण निश्चित आहे. मग त्यांनी सांगितलं, तू अंबरीश महाराजांकडे जा, माफी माग, आणि जर अंबरीश महाराजांनी दुर्वासा मुनीला सांगितलं, जर सुदर्शन चक्राला सांगितलं, तू जिकडनं आलायस तिकडे परत जा, तरच ते चक्र थांबेल आणि परत येईल. मग दुर्वासा मुनी परत अंबरीश महाराजांच्या राजमहालात जातात, त्यांना नमस्कार करतात, त्यांची माफी मागतात आणि अंबरीश महाराज त्यांना लगेच माफ करतात आणि सुदर्शन चक्राला परत जायला सांगतात. तर अंबरीश महाराज हे कृष्णाचे शुद्ध भक्त आहेत. तर ते सहज, जो यांनी त्याला शाप दिला होता किंवा हा जो राक्षस निर्माण केला या दुर्वासा मुनीने, ते सहज त्या राक्षसाला मारू शकले असते, दुर्वासा मुनीला मारू शकले असते, पण त्यांनी तसं केलं नाही. त्यांना जे काय दुर्वासा मुनीने सांगितलं ते त्यांनी तो शाप एक्सेप्ट केला आणि ते शांत होते, कुठेही त्यांचं मन विचलित झालं नाही, कारण त्यांना 100% माहित होतं की कृष्ण माझं रक्षण करेल. तर असा जो असतो तो कृष्णाला अत्यंत प्रिय असतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जे भक्ती सेवेच्या या अविनाशी मार्गाचे अनुसरण करतात आणि जे पूर्णपणे श्रद्धेने स्वतःला जोडून घेतात, मला सर्वोच्च ध्येय बनवतात, ते मला खूप प्रिय आहेत. हरे कृष्ण. तर इकडे आपल्याला समजतं की जे भक्तीमध्ये पूर्ण व्यस्त आहे, जे कृष्णाला आपल्या जीवनाचा ध्येय बनवतात, ते कृष्णाला अतिशय प्रिय आहे. आता ही एक गोष्ट आहे, बिल्वमंगल ठाकूर, बरं का. बिल्वमंगल ठाकूर हे कृष्णाचे खूप मोठे भक्त होते आणि ते जवळजवळ भावभक्ती स्तरावर पोचले होते. ते दर महिन्यातून एकदा भागवत सप्ताह करायचे आपल्या गावी, आणि भागवत सप्ताह जेव्हा ते आयोजित करायचे तेव्हा पूर्ण गावाला जेवायला बोलवायचे आणि अशा तऱ्हेने त्यांची भक्ती चालू होती. एकदा काय झालं, त्यांना थोडे पैसे कमी पडत होते, तर भागवत सप्ताहाचं आयोजन करायला, म्हणून ते चालत चालले होते, कुठे काय माझ्या पैशाची सोय होते का हे बघायला. तेव्हा चालता चालता त्यांना स्मशानभूमी दिसली. त्या स्मशानभूमीमध्ये त्यांना खूप चांगली माणसं दिसली. जवळ ते जरा गेले, त्यांना एका तरुणीचं प्रेत दिसलं आणि त्या प्रेतावर
खूप दागिने होते. मग बिल्वमंगल ठाकूरांनी आणि जवळ जाऊन काही लोकांना विचारलं की ही लोक कोण आहे आणि ही कोण आहे तरुणी मेलेली. मग त्यांनी सांगितलं, माहित नाही का तुला, ही तर आपल्या राज्याची राजकुमारी आहे आणि इकडे राजा आणि राणी आहेत. मग तो तिकडेच थांबला. हा मग ते अग्निसंस्कार झाल्यानंतर राजा राणी खूप दुःखात होते. ते थांबले नाहीत तिकडे, ते लगेच आपल्या राजमहालात गेले. आणि बिल्वमंगल ठाकूरांनी विचार केला की आता या मृत शरीराला या दागिन्याची काय गरज आहे, तर आपण दागिने घेऊया आणि आपला भागवत सप्ताह करूया. म्हणून तो प्रेताच्या जवळ गेला दागिने काढायला. तितक्यात त्याला आवाज आला की थांब, तू दागिने काढू नको, तुला दागिने हवे असतील ना तर माझ्या घरी राजमहालात जा, राजाकडे बोल, मी जिकडे झोपते माझ्या उशीच्या खाली डाव्या बाजूला माझे दागिने एका छोट्या पेटीत ठेवलेले आहेत, तर तू घे, तू विक आणि तुझा भागवत सप्ताह कर. मग त्याला आनंद झाला. तो राजमहालात जातो, राजाला सांगतो आणि राजा सुद्धा ते बघतो तर त्याला खरोखर दागिने मिळतात, आनंदाने देतो. तो ते दागिने विकतो, अन्न धान्य आणतो आणि मग त्याला वाटतं की अजून थोडे पैसे कमी पडतात. परत तो त्या स्मशानात जातो आणि आता तिकडे ते दागिने पडलेले असतात. आता प्रेत ते सगळं हे झालेलं असतं, ते जळून त्याची राख झालेली असते. तर तो दागिने घेतो. आता मात्र परत त्याला आवाज येतो की हे जे काही तू करतोयस ते बरोबर करत नाहीयेस. यासाठी तू कितीही मोठा कृष्ण भक्त असलास तरी तुला पुढच्या जन्मी जन्म घ्यावा लागेल आणि तरी तुला परत जन्म घ्यावा लागेल आणि पुढच्या जन्मी तू तुझं जे चरित्र आहे ते नीतिमान नसेल. तुझं कॅरेक्टर जे असेल ना ते कॅरेक्टर चांगलं नसेल. मग तू सदाचारी नसशील. असं म्हटल्यानंतर तो काही विचार करत नाही, तो घेतो सगळे दागिने, पैसे विकतो, पैसे घेतो, भागवत सप्ताह खूप छान जोराने करतो. आता हा जो असतो हा पुढच्या जन्मी जन्म घेतो बिल्वमंगल ठाकूर म्हणून. आणि बिल्वमंगल ठाकूर आता भावभक्तीमध्ये असतो, त्याच्यामुळे त्यांनी खूप कृष्णाची सेवा केल्यामुळे तो श्रीमंत कुटुंबामध्ये त्याचा जन्म होतो. पण तो बायकांच्या पाठीमागे असतो, म्हणजे एक वुमन हंटर असतो. तर असं जेव्हा तो राहत असतो तेव्हा तो रोज एका वेश्येकडे जात असतो. त्या वेश्येचं नाव असतं चिंतामणी आणि रोज न चुकता तो जात असतो तिच्याकडे. एके दिवशी काय होतं, याचे बिल्वमंगल ठाकूरांचे वडील असतात, त्यांचं निधन होतं आणि मग श्राद्ध नाही ते जे दिवस असतात ना ते गेल्यानंतर थोडे काही विधी असतात ते करायला हा बसला असतो आणि वेळ होते संध्याकाळची तिच्याकडे जायची. तर हा खूप चिडतो, रागावतो त्या पुरोहितांना की तुम्हाला समजत नाही किती वेळ आणि मंत्र चालणार आहे, चला चला लवकर आटपा, मला आता वेळ नाहीये. आणि ते सगळं त्या यांना पटपट पटपट करायला सांगतो. तितक्यात जोराचा पाऊस वारा सुटतो आणि पूर्ण सगळं अंधारून जातं आणि हा बिल्वमंगल ठाकूर अशा पावसात सुद्धा निघतो चिंतामणीकडे जायला. तर त्या दोन्ही गावांमध्ये नदी असते. आता त्या नदीमध्ये खूप लाटा, पाऊस जोराचा, वारा, तर तिकडे कोणी होडीवाला नसतो. म्हणून तो नदीमध्ये उडी मारतो पोहण्यासाठी आणि त्याला एका प्रेताचा आधार मिळतो आणि त्या प्रेताला पकडून पकडून कसं बसं तो नदी ओलांडतो आणि चिंतामणीच्या
घरी जातो. तिकडे सुद्धा खूप वादळ असतं आणि सगळी दारं बंद असतात, अंधार झालेला असतो, काही दिसत नसतं. आता हाका मारून सुद्धा ही दार उघडत नाहीये, कारण वाऱ्याचाही आवाज खूप जोरात असतो. म्हणून तिकडे त्याला एक दोरी दिसते जी लटकलेली आहे एका खिडकीतून. तर त्या दोरीला धरून तो चढतो आणि खिडकी उघडतो आणि आतमध्ये जातो आणि चिंतामणी घाबरते की अरे तुम्ही एवढ्या रात्री आलात, तुम्ही माझ्यासाठी आला? आणि बाहेर बघते तर काय साप आहे. ती म्हणते कशा आलात तुम्ही, याला पकडून आलात? तर तो हो म्हणतो, हा तर साप आहे. आणि नदी कशी ओलांडली तुम्ही? तर तो सांगतो की प्रेताच्या आधाराने मी ओलांडली. तर चिंतामणी म्हणते बाप रे, तुम्ही एवढं एवढं करून माझ्यासाठी आला? हेच जर तुम्ही कृष्णासाठी केलं असतं तर तुम्हाला आतापर्यंत कृष्णप्राप्ती झाली असती. असं म्हटल्यानंतर एकदम त्याच्या डोक्यात प्रकाश पडतो. तो यू-टर्न करतो. मग चिंतामणीकडे न बघता तो बाहेर जातो आणि वृंदावनाच्या दिशेने चालायला लागतो. आता चालत चालत जात असतो. आता पाऊस संपतो. दुसरा दिवस उजाडतो आणि चालत असताना त्याला एक सुंदर बाई दिसते. एका ब्राह्मणाची बायको असते आणि ती चालत असते, हा पाठी असतो आणि तिच्या पाठीपाठी तो जात असतो आणि तिलाही समजतं रे कोण माणूस माझा पाठलाग करतोय. ती जोरात पटपट चालते आणि घरी जाते. तिचा नवरा व्हरांड्यात बसलेला असतो. ती आतमध्ये जाते आणि दार बंद करते. मग बिल्वमंगल ठाकूर तिच्या घरी जातो आणि त्या माणसाला विचारतो की या बाईंना तुम्ही आत्ता ज्या गेल्या त्यांना बोलवू शकाल का, माझं त्यांच्याकडे काम आहे. मग हा जो तिचा या बाईचा नवरा आहे तो आत जातो आणि म्हणतो अगं कोणीतरी तुला भेटायला आलंय, काही काम आहे. मग ती बाई बाहेर येते. मग तो म्हणतो माताजी तुमच्या आंबाड्यातला जो आकडा आहे तो तुम्ही मला देऊ शकाल का? मग ती लगेच आकडा काढून देते. तो आकडा तो त्याच्या दोन्ही डोळ्यात घालतो आणि दोन्ही डोळे फोडतो की मी कृष्ण प्राप्तीसाठी चाललो होतो. जी इंद्रिय माझ्या मध्ये येत आहे ती इंद्रियच मला नकोय असं करतो आणि मग तो वृंदावनामध्ये जातो. म्हणजे बघा, ज्या एखाद्या माणसाला काही सवयी असतात तर त्या सवयी परत परत येतात. ज्याप्रमाणे आपण पंखा एकदम फुल स्पीडवर लावतो आणि बटन जेव्हा बंद करतो तेव्हा थोडा पंखा चालू असतो, हळूहळू का असेना तो चालत असतो आणि मग बंद होतो. त्याचप्रमाणे या वाईट सवयी मध्ये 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 येतात आणि आपल्याला कृष्णाकडे जाण्यापासून थांबवतात. म्हणजे काय, आपण बिल्वमंगल ठाकूरांनी केलं तसं करायचं का? नाही. आपण गुरु, साधू आणि शास्त्र याचा आधार घ्यायचा. यांच्या बरोबरीने यांच्या गुरूंच्या मार्गदर्शनाखाली साधू संगा बरोबर आणि शास्त्र वाचून आपण आपली बुद्धी सबळ केली पाहिजे आणि मग कृष्णाची भक्ती केली पाहिजे. फक्त जप करून उपयोग नाही. जप करून निश्चितच उपयोग आहे, पण त्याच्याबरोबर आपल्याला शास्त्र वाचली पाहिजे आणि ज्ञान सुद्धा मिळवलं पाहिजे. तर आता हा आपला झालेला आहे अध्याय. तर आज आपण काय बघितलं? अर्जुनाचा प्रश्न होता की मी निराकार किंवा निर्विशेष ब्रह्माची भक्ती करू की सगुण रूपाची? मग कृष्ण सांगतो की तू माझ्या सगुण रूपाची भक्ती कर. मग इकडे आपल्याला कृष्णाने सांगितलेलं आहे की तुला भक्ती करायची असेल तू अनन्य भक्ती कर. अनन्य भक्ती नसेल तू साधना भक्ती कर. साधना भक्ती शक्य नसेल निष्काम कर्म कर. निष्काम कर्म शक्य नसेल सकाम कर्म कर. सकाम कर्म करता येत नसेल ज्ञान योग कर. ज्ञान योगापेक्षा ध्यान योग श्रेष्ठ आहे आणि ध्यान योगापेक्षा कर्मफलाचा त्याग अधिक श्रेष्ठ आहे.
ज्यानी तुला मनाची शांती प्राप्त होईल. आणि मग शेवटी कृष्ण सांगतो त्याला कोणते कोणते गुण एखाद्या भक्तामध्ये प्रिय आहेत. आता काही तुम्हाला प्रश्न आहे? मी माताजी रेकॉर्डिंग